बाकी सगळ्यांना तेच बोलते मी की घरी राहायचं, आपला घर परिवार आणि आपण घरी राहायचं, मास्क घालायचं, सगळ्यांची दूरी ठेवायची आणि आपल्या लक्षात ठेवायचं बस. नमस्कार, मी ओमकार. आता आपण BKCतल्या जम्बो कोविड सेंटर फॅसिलिटीच्या जवळ आलेलो आहोत आणि आपण आता बघणार आहोत की एक्झॅक्टली कशा पद्धतीनं BKCचं कोविडची जी लढाई आहे त्याच्याबद्दलचं काम चालतं. इथे जवळच वॅक्सिनेशन सेंटर सुद्धा आहे. आपण बाहेर गर्दी बघू शकता आणि खूप लोक येत आहेत. ज्या लोकांनी वॅक्सिनसाठीच्या अपॉइंटमेंटही घेतल्या नाही तीही लोक इथे गर्दी करतात आणि त्याच्यामुळे त्यांना थोपवण्याचं काम इथे चाललंय. आता दुसरी लाट येऊन गेली, आपल्या महाराष्ट्रातल्या केसेस हळूहळू कमी होत आहेत, पण ॲट द सेम टाइम तिसरी लाट येणार आहे याच्याबद्दलही बोललं जात आहे. तर BMC आणि प्रशासन या सगळ्यासाठी किती तयार आहे याचाही आपण आज अंदाज घेणार आहोत. तर आपण आज जाऊया. नमस्कार, मी डॉक्टर राजेश डेरे. मी BKC जम्बो फॅसिलिटीचा डीन आणि मुंबईतल्या सर्व जम्बो फॅसिलिटीजला चीफ नोडल ऑफिसर आहे. आपणास सांगू इच्छितो की BKC जम्बो फॅसिलिटी इंडियात सर्वात मोठी प्युअरली ट्रान्झिट हॉस्पिटल आहे. इथं 2328 बेड आहेत, ज्यामध्ये 108 बेड ICU, 12 बेड डायलिसिस, 28 बेड तुम्हाला SDU फॅसिलिटी आहे, 100 बेड सिव्हिअर O2 बेड आहे, 2 पेडियाट्रिक डेडिकेटेड वॉर्ड आहेत, 1 डिसेबल्डसाठी स्पेशल वॉर्ड आहेत, 2 फक्त डायबिटिक्ससाठी सिव्हिअर डायबिटिक्ससाठी मॉनिटरिंगसाठी वॉर्ड आहेत. आपण इथे जस्ट बघू शकता, एक चित्र दाखवतो. हा आमचा ट्रायज एरिया जिथं पेशंट एंट्री करतो. आपण पाहू शकता किती शांततेत बसलेले, सगळं एअर कंडिशन्ड आहे. इथे जे आमचं ट्रायजमध्ये मॉनिटरिंग होतं, आमचे 4-5 डॉक्टर इथं पाहू शकता, 10 लोकांची टीम आहे. प्रत्येक पेशंटचं मॉनिटरिंग होतं. इथं व्हेंटिलेटर्स आहेत. त्यानंतर हे जनरल वॉर्ड आहेत जे खाली आहे आणि ही ICU फॅसिलिटी आहे. पहा, अतिशय चांगली आहे. प्रत्येक बेडला एक कॅमेरा आहे, हाय एंड व्हेंटिलेटर्स आहेत. आपण पाहू शकता डॉक्टर काम करतोय, पेशंट निवांत आहे, स्टेबल आहे, चांगलं चाललेलं आहे. हे आमचे O2 वॉर्ड्स आहेत, अतिशय निवांतपणे जेवण करतायत, सर्वांचं मेंटेन केलं जात आहे. हा आमचा एक स्पेशल SDU वॉर्ड आहे, जे स्टेप डाऊन ICU ज्याला म्हणतो ते आहे. एक आमचे स्पेशल SDU कंटेनर्स आहेत 6, जे वर्ल्डमध्ये पहिले आहेत, जे अतिशय त्याला एकही भिंत नाही, काही नाही, हे फक्त एअर कर्टन्सनी आम्ही बनवून घेतलेले CSR मध्ये. ICU सारखंच फंक्शनिंग करतं आणि अतिशय चांगल्या रीतीने आम्हाला रिझल्ट भेटलेला आहे. आता आपण मुंबईच्या BKCच्या जम्बो कोविड सेंटरच्या गेट नंबर 2 ला आहे. इथे तुम्ही मागे बघू शकता, हे रजिस्ट्रेशन डेस्क आहेत. इथे त्या पेशंटची नोंदणी केली जाते, त्यांचे डिटेल्स घेतले जातात आणि इथून आतमध्ये रुग्णांना प्रवेश दिला जातो. आता आपण गेटमधनं आत आलो, तर हा एरिया जो सगळा तुम्ही बघताय हा वेटिंग एरिया बेसिकली. तर जे कोणी पेशंट ज्यांना थोडा वेळ बेड्समधनं बाहेर यायचं आहे आणि थोडी हवा घ्यायची आहे, तर ते लोक इथे येऊन बसतात. त्यांना परत बाहेर जाण्याची परवानगी नाहीये. इथे सगळेच PPE किट्स मध्ये दिसतात. जे इतर लोक तुम्हाला दिसतात ते पेशंट्स आहेत. हे जे सेक्शन दिसतात, ह्याच्या ट्रॉलीज तुम्हाला दिसतात समोरच्या बाजूला. इथे पेशंटचं जे काही सामान, त्यांचे जे काही खाण्याच्या गोष्टी किंवा त्यांचे पार्सल्स येतात ते इकडे येतात आणि त्यांच्या पेशंटचं सगळं साहित्य इकडे ठेवलेलं खरं तुम्हाला दिसतं. तर आता जे आपण बघतोय माझ्या मागे, इकडे ब्लड कलेक्शनचं सेंटर आहे आणि मागे HRCT आणि एक्सरे होतं. तर जे कोणी पेशंट्स इथे आतमध्ये येतात तिथं त्यांचं सर्वात आधी ब्लड कलेक्ट केलं जातं आणि मागे HRCT केला जातो. तोपर्यंत या पेशंट्सना इथे ऑब्झर्वेशनचा हा जो वॉर्ड तिथे ठेवला जातं आणि नंतर त्यांना वॉर्डमध्ये शिफ्ट केलं जातं. आणि आपण आता कोविड वॉर्डमध्ये जाऊन बघणार आहोत आता की कशा पद्धतीने पेशंट्सना हाताळलं जातं, कशा पद्धतीने त्यांच्यावर ट्रीटमेंट होते. यावेळेस ही जी दुसरी लाट आली आहे त्यात तरुणांनाही खूप मोठ्या प्रमाणात लागण होते. हे सगळे पेशंट्स आहेत ज्यांना ऑक्सिजनची गरज लागते आणि तुम्ही बघू शकता खरं तर सगळ्या वयोगटातली लोक आहेत इकडे, म्हणजे तरुण मुलं सुद्धा इथे ऍडमिट झालेले आहेत आणि ज्यांना ऑक्सिजनची गरज लागते.
आपल्याला सांगू इच्छितो, महानगरपालिका आयुक्त, ते ॲडिशनल म्युन्सिपल कमिशनर आहेत, यांनी अतिशय चांगली सोय केलेली प्लॅनिंग. अजून 3-4 जम्बो उभारत आहेत पुढील 1-1.5 महिन्यामध्ये आणि जवळजवळ मला वाटतं 20,000च्या वर बेड्स हे जम्बोजमध्ये होऊन जातील. त्यामुळं तिसऱ्या लाटेसाठी मुंबई महानगरपालिका आयुक्ताच्या लिडरशिपखाली, ॲडिशनल म्युन्सिपल कमिशनर यांच्या गायडन्सखाली अतिशय चांगल्या प्रकारे तयार आहे. आता आपण जम्बो कोविड सेंटरच्या ICU वॉर्डमध्ये आलोय. व्हेंटिलेटरची गरज आहे किंवा त्यांना जास्त ऑक्सिजन लागतोय, त्या पेशंट्सना इथे आणलं जातं. एक्सरे साठी किंवा ब्लड टेस्ट साठी बाहेर नेता येणं शक्य नसतं. त्यांच्यासाठी पोर्टेबल एक्सरे मशीन सुद्धा इकडेच आणले जातात आणि त्यांच्यावरती इथेच त्या प्रोसिजर्स केल्या जातात. पण आता आतमध्ये चाललोय. हे ICU कंटेनर्स आहेत, वेगळी फॅसिलिटी त्यांनी केली आहेत, कंटेनर्स केलेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा पेशंट्स आतमध्ये आहेत. तर टोटल असे इथे 3 कंटेनर्स आहेत आणि प्रत्येक कंटेनरमध्ये 5 बेड्स आहेत आणि हे सगळे ICU बेड्स आणि त्याच्या सगळ्या सोयी इथे अवेलेबल आहेत. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, खूप लांबपर्यंत खूप मोठा वॉर्ड आहे हा आणि प्रत्येक वॉर्डमध्ये 20-20, 30-30 बेड्स दिसतात आपल्याला. खूप मोठं म्हणजे पूर्ण जम्बो कोविड फॅसिलिटीमध्ये साधारण 2,038 बेड्स आहेत, त्यातले साधारण 120-130 ICU बेड्स आहेत. इतकी मोठी कोविड फॅसिलिटी. टू बी व्हेरी ऑनेस्ट, अंगावर काटा येतो हे सगळं बघून, भीती वाटते. खूप हतबल वाटतात पेशंट्स त्यांच्याकडे पाहिल्यानंतर. पण इथली लोक खूप काम करतायत. आता ते फार यूज टू झालेत या सगळ्याला. मी गेला एक अर्धा तास हा PPE किट घातलाय आणि मला ऑलरेडी आतनं खूप उकडायला लागले. हे लोक दिवसभर यात काम करतात, दिवसभर या सगळ्या गोष्टी घालतात आणि हॅट्स ऑफ आहे. काहीच बोलू शकत नाही याच्या पुढे. मेरा नाम गुलशन ओबराय है और मेरा एज 79 है और मेरे को तकलीफ हो गया था सर्दी जुकाम का. तो हमने चेकअप कराया तो पॉजिटिव निकला. फिर हम शाम को बात करके इधर आए. डॉक्टर लोग का तो हम लोग एहसान मंद हैं कि जो जनता की सेवा करके, पब्लिक की सेवा करके अपना ये कर रहे हैं, अपना घर बार छोड़ के, बाल बच्चे छोड़ के इधर काम कर रहे हैं. इसके लिए हम डॉक्टर लोगों को सलाम दें. श्वास घ्यायला त्रास व्हायचा. हा, हे दुखायचं वगैरे. आता बरं आहे. औषध सगळं वेळेवर, जेवण खावण सगळं चांगलं असतं. घेतलं मी 15 दिवस झाल्यावरती मला मग ताप वगैरे करून यायला. हा घेतलं. माझं नाव जया परमार. मी प्रार्थना समाजला राहते, खेतवाडी. तो मला आज आला. मी 4 दिवस तिथे लोढा साहेबकडे होती, पण तिथे ऑक्सिजनची व्यवस्था नव्हती म्हणून ते लोकांनी मला इथे पाठवलं. माझ्या मिस्टर पण प्रायव्हेटमध्ये हॉस्पिटलला होते, एलिझाबेथमध्ये. कालच सुट्टी भेटली त्यांना पण. हो, ऍडमिट होते ते पण. बाकी सगळ्यांना तेच बोलते मी की घरी राहायचं, आपला घर परिवार आणि आपण घरी राहायचं, मास्क घालायचं, सगळ्यांची दूरी ठेवायची आणि आपलं लक्षात ठेवायचं बस. मी लोकांना हेच सांगू इच्छितो, वारंवार ऑनरेबल CM उद्धव साहेब ठाकरे अपील करतायत, वारंवार महानगरपालिका आयुक्त अपील करतायत, वारंवार डेप्युटी CM अपील करतायत. आपण कृपया जे कोविड ॲप्रोप्रिएट बिहेवियर हे आपण वॅक्सिनेशन पूर्ण होस तोपर्यंत कृपया करून आपल्या जीवनाचा एक भाग बघा. काही अवघड नाही आहे. अनाठाई गर्दी करू नका. गर्दीत गेले तर मास्क घाला, हँड सॅनिटाईज करा आणि सोशल डिस्टन्सिंग ठेवा. तर ही होती मुंबईतल्या कोविड सेंटर्स मधली परिस्थिती. मुंबईतली कोविडची परिस्थिती आटोक्यात आहे असं म्हणायला हरकत नाही. या कोविड सेंटर्सकडे बघून तरी असंच वाटतंय. नवीन पेशंट्स, नवीन ऍडमिशन्स कमी होतात, पण ICUs अजूनही फुल आहेत आणि अजूनही ऑक्सिजन, रेमडेसिवीर या औषधांची तितकीच गरज भासते. त्याच्यामुळे
अगदी आत्ताच हुरळून जाण्याची गरज नाही आहे की ही लाट कमी होतीये वगैरे, आणि आता लगेचच तिसऱ्या लाटेविषयी सुद्धा बोलायला सुरुवात झाली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्यासाठी हेच आहे की आत्तासाठीचं सत्य हे आपल्यासमोर हेच आहे. त्यामुळे प्लीज आपल्या घरच्यांची काळजी घ्या, आणि यासोबतच विषय खोला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.